Okay friends, in previous lecture we are discussed about the entire informations about the human excretory system. Now human excretory system, it consisting main four parts. First one is the pair of kidney, second one is known as the pair of ureter, third one is known as the single, त्याला आपण urinary bladder असं म्हटलं, and last one that is called as the urethra. याच्याबद्दलचं जे डिटेल स्ट्रक्चर आहे तो आपण प्रीवियस लेक्चर्स मध्ये कंप्लीट केलेला आहे. आज ॲक्च्युअल आपल्याला पाहायचं आहे की किडनीचं जे मेन फंक्शन आहे ज्याला आम्ही म्हणतात एक्सक्रिएशन अँड ऑस्मोरेग्युलेशन. तर ॲक्च्युअल किडनीमध्ये असा कोणता पार्ट्स आहे की तो एक्सक्रिएशन ही करतोय आणि त्या ठिकाणी ऑस्मो रेग्युलेशनचंही फंक्शन्स मेंटेन करतोय. म्हणून आपल्याला किडनीचं इंटरनल स्ट्रक्चर स्टडी करावं लागतं, ज्यासाठी आज आपण स्टडी करणार आहात लॉन्जिट्युनल सेक्शन्स ऑफ किडनी, दॅट इज कॉल्ड एज द LS ऑफ किडनी. सो फर्स्ट ऑफ ऑल किडनीचा शेप कोणता सांगितला आपण, बीन शेप्ड. त्यानंतर किडनी ज्यावेळेस आपण सरफेस म्हटलं तर किडनीला सरफेस किती आहेत एक्सटर्नली, टू सरफेस, आउटर अँड इनर. आउटर सरफेसला कॉन्व्हेक्स म्हटलं, इनरला आम्ही कॉन्केव म्हटलं. इनर कॉन्केव सरफेसवर वन पॉइंट इज प्रेझेंट, दॅट इज द नॉच, अँड विच इज द साइट फॉर एंट्री ऑफ, कुणाला एंट्री देतं, renal artery and nerve, and it is the point also exit the renal vein and ureter. म्हणजेच या हायलम किंवा हायलस पॉइंट मधून जे एंट्री आणि एक्झिट करणारे मेन चार पार्ट्स आहेत त्यापैकी पहिल्यांदा लक्षात ठेवायचं रेनल आर्टरी, रेनल व्हेन, नर्व अँड युरेटर. दॅट इज द साइट फॉर एंट्री अँड एक्झिट ऑफ ऑल दीज आर पार्ट्स. हे सर्व आपल्याला पाहिजेत इंटरनल स्ट्रक्चर किंवा लॉन्जिट्युनल सेक्शन ऑफ किडनी. किडनीचं एक्सटर्नल जर कव्हरिंग पाहिलं आपण तर त्या ठिकाणी किडनी कोणता शेप म्हटला आपण, बीन शेप्ड. या ठिकाणी आपण किडनीची जे डायग्राम पाहतोय ज्यामध्ये आपल्याला किडनीचे मेन दोन सरफेस म्हटलं आपण, एकाला काय म्हटलं आपण, एकाला म्हटलं आपण कॉन्व्हेक्स आणि दुसरा कॉन्केव. तर ॲक्च्युअल हा किडनीला जे एक्सटर्नल कव्हरिंग आहे ते एक्सटर्नल कव्हरिंग ज्याला काय म्हटलं आपण, the kidney is externally covered by the fibrous connective tissue that is known as the renal capsule. किडनीला आपण एक्सटर्नल पार्ट्समध्ये जो कव्हरिंग आहे त्या कव्हरिंगला काय नाव दिलं आपण, कॅप्सूल. सो दॅट इज कॉल्ड एज द, या पार्टला आपण नाव दिलं रेनल capsule. So what is the renal capsule? Each kidney is externally covered by the fibrous connective tissue membrane. That membrane is known as the renal capsule. Now this kidney internally they can divide it into the main two region. One is the renal cortex and another one is the renal medulla. म्हणजेच किडनीला जर आपण इंटरनल स्ट्रक्चरमध्ये पाहिलं, each kidney is divided into the main two region. कोणते दोन रिजन आहेत, एकाला म्हणतो आपण रेनल कॉर्टेक्स आणि दुसरा रेनल मेडुला. जो पेरिफेरल रिजन्स असतो या पेरिफेरल रिजन्सला काय म्हणतो आपण, रेनल कॉर्टेक्स, आणि जो पार्ट्स इनर साइडला असतो ज्या पार्टला आपण नाव दिलं दॅट इज कॉल्ड एज द रेनल मेडुला. हा जर पार्ट्स आपण पाहिला तर हा एक्सटर्नल पार्ट सोडून हा जो इंटरनल डॉटेड पार्ट्स आपण दाखवला तर या पार्टला काय नाव दिलं आपण, दॅट इज कॉल्ड एज द रेनल कॉर्टेक्स. Each kidney is divided into the two region. One is the renal cortex and another one is the, that part is known as the renal medulla. So each kidney is divided into the how many region, two region, outer and inner. Outer, that is called as the peripheral regions of each kidney, that is called as the renal cortex, and those region which is present just towards the concave surface that is known as the renal medulla. Now this renal cortex is a dark reddish in color. याचा जर आपण पार्ट्स पाहिला तर यांच्यामध्ये हा रेनल कॉर्टेक्स हा कसा दिसतो आपल्याला, these are the dark reddish in color due to the presence of, कुणामुळे तर ॲक्च्युअल these parts which contain the Malpighian body and blood capillaries, and due to the presence of Malpighian bodies and blood capillaries it shows the dark reddish in color.
वाक्य चांगलं लक्षात ठेवा. पेरिफेरल रिजन ऑफ किडनी नोन एज द रेनल कॉर्टेक्स. दॅट रेनल कॉर्टेक्स दीज आर द प्रेझेंट टुवर्ड द पेरिफेरी अँड दीज आर द कसा आहे रेडिशन कलर. कुणामुळे आहे? ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ लार्ज नंबर ऑफ, यांच्यामध्ये कोणता पार्ट्स आहेत? मॉल्फिजियन बॉडी अँड ब्लड कॅपिलरी, ज्यांच्यामुळं ॲपिरन्स हा पेरिफेरल रिजनचा कसा येतो? डार्क रेडिशन कलर. ज्या पार्टला काय म्हटलं आपण? रेनल कॉर्टेक्स. Now, this renal cortex, it consists of the parts of nephron like that. पा इथं शब्द आधी लक्षात ठेवा. काय म्हटलं मी इथं? नेफ्रॉन. सो व्हॉट इज द नेफ्रॉन? पुढे आपल्या लेक्चर्समध्ये पाहायचं आहे. नेफ्रॉन इज द स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ किडनी. जसं किडनीचं स्ट्रक्चर अँड फंक्शनल युनिट जर म्हटलं तर कुणाला म्हणायचं? नेफ्रॉन. ज्या नेफ्रॉनमध्ये मेन 2 पार्ट्स असतात. एकाला म्हणतो आपण मॉल्फिजियन बॉडी अँड सेकंड वन इज नोन एज द रेनल ट्यूब्यूल. पा renal tubules and Malpighian body, these 2 parts collect known as the nephron. Nephron is the structure and functional unit of each kidney. किडनीचा स्ट्रक्चर अँड फंक्शनल युनिट कुणाला म्हटलं आपण? नेफ्रॉन. ज्या नेफ्रॉनमध्ये या ज्या मॉल्फिजियन बॉडी आहेत त्या मॉल्फिजियन बॉडी कुठे प्रेझेंट असतात? प्रेझेंट इनसाइड द रेनल कॉर्टेक्स. शब्द विसरू नका. दॅट रेनल कॉर्टेक्स इट कन्सिस्ट ऑफ कोण आहेत? मॉल्फिजियन बॉडी. फॉर एक्झाम्पल पुढे आपण डिटेल स्ट्रक्चर पाहणार आहेत. तर यामध्ये हा जो असा बोमेन्स कॅप्सूलचा पार्ट्स आहे, ज्या बोमेन्स कॅप्सूल नंतर इथं येणारे या ट्यूब्यूल्स असतात. या ट्यूब्यूलला आपण रेनल ट्यूब्यूल्स म्हणतात. आणि या रेनल ट्यूब्यूल्स पासून जो इनर्वेट होणारा पार्ट्स असतो त्या इनर्वेट होणाऱ्या पार्ट्सला आपण लूप ऑफ हेनले असं म्हणतात. आणि नंतर यांच्यामध्ये येणारा हा पार्ट्स परत पुन्हा कोणता असतो? DCTचा असतो. तर पा दॅट पार्ट इज नोन एज द कोणता आहे? बोमेन्स कॅप्सूल. ज्या बोमेन्स कॅप्सूलच्या मध्ये परत एक पार्ट्स असतो ज्याला आपण ग्लोमेरुलस असं म्हणतात. काय म्हणतो आपण त्याला? ग्लोमेरुलस. आणि यांच्यामध्ये लार्ज नंबर ऑफ काय असतात? ब्लड व्हेसल्स. पा ह्या एंटायर पार्ट्सपैकी हा जो पार्ट्स आहे याला म्हणतो आपण DCT. हा जो पार्ट्स आहे याला म्हणतो आपण PCT. हा जो पार्ट्स आहे ज्याला म्हणतो आपण लूप ऑफ हेनले. पा या ठिकाणी मी लिहितो लूप ऑफ Henle's. So, loop of Henle's, PCT, DCT and Malpighian body. These are the parts of nephron. हे सर्व पार्ट्स कुणाचे आहेत? नेफ्रॉन. तर इथं वाक्य लक्षात ठेवायचं. रेनल कॉर्टेक्स इट कन्सिस्ट ऑफ कोणकोणते पार्ट्स आहेत? रेनल कॉर्टेक्स कन्सिस्ट ऑफ मॉल्फिजियन बॉडी. कम्प्लिटली या पार्टला मिळून काय म्हणतो आपण? मॉल्फिजियन बॉडी. पा हा जो एंटायर पोर्शन्स आहे याला काय म्हटलं आपण? मॉल्फिजियन बॉडी. या मॉल्फिजियन बॉडी आणि यांच्यामध्ये PCT आणि कोणता पार्ट्स आहे? DCT. दीज आर द पार्ट्स प्रेझेंट इनसाइड द कुणामध्ये आहे? रेनल कॉर्टेक्स. पा पहिला शब्द लक्षात ठेवा. इच किडनी इज डिवायडेड इनटू द 2 रिजन, आउटर अँड इनर. आउटर रिजन इज नोन एज द पेरिफेरल रिजन विच इज ऑल्सो नोन एज द रेनल कॉर्टेक्स अँड दोज पार्ट प्रेझेंट टुवर्ड द इनर साइड दॅट इज कॉल्ड एज द रेनल मेडुला. नाव रेनल कॉर्टेक्स इज द डार्क रेडिश कलर ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ लार्ज नंबर ऑफ मॉल्फिजियन bodies and blood vessels. Now it consists of the parts of nephron. कोणते parts of nephron आहेत? Malpighian body हा एक पार्ट्स आहे. PCT ज्याला प्रॉक्सिमल कॉन्व्हॉल्युटिंग ट्यूब्यूल्स म्हणतो आपण. पुढे नेफ्रॉनचं स्ट्रक्चर आहे त्यावेळेस आपण डिटेल चर्चा करू. इथं नाव लक्षात ठेवा. Malpighian body, PCT and DCT, these are the parts of nephron which is present inside the renal cortex, and the renal medulla is the parts of nephron but these are innervate इनसाइड द कुणामध्ये आहे? रेनल मेडुला. तर रेनल मेडुलामध्ये येणारा पार्टचं नाव लक्षात ठेवा. कोणता आहे? लूप ऑफ हेनले. ॲक्च्युअल यांच्यानंतर इथे परत पार्ट्स असतो दॅट इज कॉल्ड द कलेक्टिंग ट्यूब्यूल्स. परत अजून कोणता पार्ट्स आहे? कलेक्टिंग ट्यूब्यूल्स अँड दॅट इज ओपन इनसाइड द कलेक्टिंग डक्ट. नेफ्रॉनच्या स्ट्रक्चरमध्ये येईल. पा ना इनर रिजन जो आहे तो इनर रिजन कोणता सांगितला आपण? दॅट इज कॉल्ड एज द मेडुला. सो दॅट मेडुला विच हॅविंग द पिरामिड्स लाईक स्ट्रक्चर अँड दीज आर द प्रेझेंट टुवर्ड द कोणत्या साईडला आहेत? टुवर्ड द इनर साईड. मग इनर साईडमधील हा जो पेरिफेरल पोर्शन्स आहे या पेरिफेरल पोर्शन्सला काय म्हटलं आपण? दॅट इज नोन एज द मेडुला. पा मेडुला जो आहे मेडुला रिजन्समध्ये दीज आर द नंबर ऑफ पिरामिड्स
and these pyramids is present in the kidney. That's why the name is known as the काय म्हटलं पा renal pyramids. These are present inside the renal medulla. पा हा जो रेनल मेडुलामध्ये आहे तो अदर रेनल मेडुलामध्ये कोणता पार्ट्स आहे रेनल पिरॅमिड्स. दीज आर द 6 to 18 और 20 इन नंबर. जवळपास इथं 1 2 3 4 5 6 हा जो पार्ट दाखवला तो कोणता आहे रेनल पिरॅमिड्स. ज्याचा ब्रॉडर एंड जो आहे तो ब्रॉडर एंड कुणाकडे टुवर्ड द पेरिफेरी अँड नॅरो एंड जो आहे टुवर्ड द मेडुला. मेडुलाच्या साईडला इथं हा काय पार्ट्स प्रेझेंट आहे तर नॅरोवर पार्ट प्रेझेंट आहे. त्यानंतर पहा these renal pyramids which having the striations याच्यामध्ये असे striations present असल्यासारखा पार्ट्स असतो पहा. and due to the presence of that striations and loop of Henle it shows the कसा पार्ट्स आहे लाईट रेडिश इन कलर. यांचा जर कलर पाहिला तर कलर कसा असतो लाईट रेडिश इन कलर आहे. जसा डार्क रेडिश कलर कुठं आहे कॉर्टेक्समध्ये. मेडुलामध्ये कोणता आहे लाईट रेडिश इन कलर. रेनल मेडुला इट कन्सिस्ट ऑफ पिरॅमिड्स. इट्स ब्रॉडर सरफेस प्रेझेंट टुवर्ड द पेरिफेरी अँड नॅरो प्रेझेंट टुवर्ड द एंड. पा यांच्यानंतर इथं हा जो पार्ट दिसतो पा या पार्टला आपण काय म्हटलं renal pyramids. but actual in between the two renal pyramids वाक्य चांगलं लक्षात ठेवा. पा या हा रेनल पिरॅमिड्स हा रेनल पिरॅमिड्स इन बिटवीन द टू रेनल पिरॅमिड्स द पार्ट इज प्रेझेंट. दॅट पार्ट इज नोन ॲज द कॉलम. कोणता पार्ट्स म्हटलं आपण याला कॉलम अँड दॅट इज नोन ॲज द कॉलम ऑफ बेरिटिनी. याच्यावर MCQज पहा विचारला जातो आणि कन्फ्युजन पण बरेचसे विद्यार्थी होतात. या ठिकाणी कोणता पार्ट्स आहे हा कॉलम ऑफ बेरिटिनी. सो कॉलम ऑफ बेरिटिनी इज प्रेझेंट इन बिटवीन द टू पिरॅमिड्स. दोन पिरॅमिड्सच्या मध्ये हा जो पार्ट्स आपण पाहतोय या पार्टला काय नाव दिलं आपण दॅट इज नोन ॲज द कॉलम ऑफ बेरिटिनी. ॲक्च्युअल कॉलम ऑफ बेरिटिनी इज द पार्ट ऑफ किडनी बट विच इज प्रेझेंट इनसाइड द कुणामध्ये आहे मेडुला. पा हा पार्ट्स कोणता कॉर्टेक्स हा कोणता मेडुला. पण ॲक्च्युअल हा या पार्टला आपण काय नाव दिलं दॅट इज नोन ॲज द कॉलम ऑफ बेरिटिनी. पा column of Berettini is the parts of renal cortex but these parts are innervate inside the medulla. लक्षात येत आहे रेनल कॉर्टेक्सचाच पार्ट्स आहे पण तो कुणामध्ये इनर्वेट झाला रेनल मेडुला. कारण हा पोर्शन्स कुणाचा आहे मेडुलाचा आहे पण मेडुलामध्ये रेनल कॉर्टेक्सचा पार्ट्स इनर्वेट झाला आणि तो दोन पिरॅमिडच्या मध्ये आहे. हा पा दॅट इज कॉल्ड एज द कॉलम ऑफ बेरिटिनी. दॅट इज कॉल्ड एज द कॉलम ऑफ बेरिटिनी म्हणजे दोन पिरॅमिडच्या मध्ये हा जो पार्ट्स येतो या पार्टला काय म्हणतो आपण कॉलम ऑफ बेरिटिनी अँड दॅट इज द पार्ट्स ऑफ रेनल कॉर्टेक्स बट इनर्वेट इनसाइड द रेनल मेडुला. दॅट इज द कॉलम ऑफ बेरिटिनी. सगळे नावं लक्षात ठेवायचेत आणि ॲक्च्युअल लोकेशन लक्षात ठेवा. पा याच्यानंतर जर पाहिलं आपण या रेनल पिरॅमिड्समध्ये हे जे स्ट्रायशन्स असतात ज्यांच्यामध्ये रेनल पॅपिलीज आहेत. त्यानंतर पाहायचं आपल्याला रेनल पॅपिलीज ओपन मायनर कॅल्सेसमध्ये होतात मेजर कॅल्सेस आहेत आणि रेनल पेल्विस आहेत. तर या ठिकाणी हे पार्ट्स फक्त लक्षात ठेवा. इथं हा नॉच जो आहे या नॉचमधून एंट्री कोण करतं रेनल आर्टरी. एक्झिट कोण होतात रेनल व्हेन. त्यानंतर एक्झिट कोण होतो एक्झिट होणारा युरेटर. पाहिला आपण जो किडनीचा पोर्शन्स आहे या किडनीमधून जो या ठिकाणी ओपन होतात या पार्टला काय नाव देतो आपण युरेटर. पण ॲक्च्युअली या युरेटरचा जो लार्जेस्ट पोर्शन्स फनेल शेप्ड पार्ट्स असतो या पार्टला आपण नाव देतात पेल्व्हिस. काय म्हणाला रेनल पेल्विस. तर ॲक्च्युअल या ठिकाणी इथे हा जो मायनर आणि मेजर कॅल्सेस आहेत पा इथं लक्षात घ्या. या ठिकाणी हे जे दोन मेजर त्यानंतर इथं ओपन होणारे हा मायनर आणि मेजर कॅल्सेसचा पार्ट्स आहे. दीज आर ओपन इनसाइड द पा या ठिकाणी हा ओपन होतो इथं आणि नंतर हा लार्जेस्ट पोर्शन्स येतो ज्या पोर्शन्सला आपण नाव दिलं इथं नाव दॅट इज नोन ॲज द पा. ॲक्च्युअल इथे हा ब्रॉडर पार्ट्समध्ये जो इथे दिसणारा पार्ट्स असतो ज्या पार्टला इथं नाव दिलं आपण दॅट इज नोन ॲज द रेनल. हा ॲक्च्युअल कोणता पार्ट्स आहे रेनल पेल्व्हिस.
So renal pelvis is the कसा parts आहे तो, that is known as the broader funnel shaped parts which is present inside the renal cortex. Actual इथे येणारा जो renal ट्यूब्युल्स आहेत त्या रेनल ट्यूब्युल्स मधली कलेक्टिंग डक्ट आहे. कलेक्टिंग डक्ट्स इथं ओपन होतात, ज्या पार्ट्समध्ये पुढे पाहण्यात आपण रेनल पॅपिलीज असतात आणि रेनल पॅपिलीज ओपन इनसाइड द, इथं ॲक्च्युअल ओपन होणारा एक पार्ट्स असतो ज्याला म्हणतो आपण मायनर कॅल्सेस. आणि मायनर कॅल्सेस ओपन होतात, या 2 to 3 मायनर कॅल्सेस जे ओपन होतात ते लार्ज कॅल्सेसमध्ये, म्हणजे 1 2 3, इथं 1 2 3 हे मायनर 3 कॅल्सेस ओपन इन टू द 1 लार्ज, म्हणजे ज्याला काय म्हणतो आपण मेजर कॅल्सेस. तर या ठिकाणी कन्फ्युजन नको. पिरॅमिड्स 2 to 3 पिरॅमिड्स ओपन इनसाइड द minor calces and 2 to 3 minor calces open inside the major calces and all these 3 major calces open inside the renal papillae. तर या ठिकाणी सिक्वेन्स जर लक्षात ठेवला तर सुरुवातीला पहा, ज्यावेळेस तुम्हाला इथं रेनल पॅपिली हा पार्ट्स येतो, तो रेनल पॅपिली ओपन कुणामध्ये होतात, renal papilles, these are present inside the renal pyramids, open inside the कुणामध्ये duct of Bellini, duct of Bellini which is open inside the कुणामध्ये ओपन होतं renal papillae, duct of Bellini, then inside the minor calyx म्हटलं तर पहा इथे येतो तो पार्ट्स कोणता मायनर कॅलेक्स, आणि मायनर कॅलेक्स ओपन होतो ज्याचं नाव काय मेजर कॅलेक्स. सिंगल असेल तर कॅलेक्स म्हणतो आपण, मेनीला कॅल्सेस म्हणतो आपण. मेजर कॅलेक्स ओपन इनसाइड द रेनल पेल्विस and renal pelvis open inside the ureter open inside the urinary bladder is open inside the urethra and from this urethra they are released outside the body. तर ॲक्च्युअल हा जो रेनल पॅपिलाचा पार्ट्स आहे तो कुणामध्ये प्रेझेंट आहे, मेडुलामध्ये प्रेझेंट आहे. म्हणजे रेनल पॅपिली हा कुणामध्ये प्रेझेंट आहे, रेनल मेडुला. आणि ॲक्च्युअल रेनल मेडुला जर पार्ट्स म्हटलं तर रेनल मेडुलामध्ये हा इनर्वेट होणारा पार्ट्स कोणता असतो, तर रेनल मेडुलामध्ये इनटेक करणारा पार्ट्स आहे, दॅट इज कॉल्ड लाईक द कलेक्टिंग डक्ट आणि कलेक्टिंग डक्ट्समध्ये ओपन होणारा पार्ट्स आहे, दॅट इज कॉल्ड लाईक द, ज्याला म्हणतो आपण नेफ्रॉनचा कलेक्टिंग tubules and that collecting tubules which is collecting tubules हा कुणाचा पार्ट्स आहे, collecting tubules is the parts of nephron. ॲक्च्युअल हा collecting tubules म्हटलं तर त्यांच्या आधीचा पार्ट्स कोणता येतो DCT ओपन होतात, ज्यांच्यामध्ये याला काय म्हणतो आपण, दॅट इज नोन एज द लूप ऑफ हेनले. आणि लूप ऑफ हेनले यांच्यामध्ये ओपन होतो तो पार्ट्स असतो PCT आणि PCT मध्ये ओपन होणारा पार्ट्स असतो दॅट इज कॉल्ड लाईक द माल्फिजियन बॉडी. ॲक्च्युअल हा पूर्ण डिटेल पार्ट्स आपण फंक्शन किंवा स्ट्रक्चर ऑफ नेफ्रॉनमध्ये पाहणार आहेत. तर वेळ लक्षात ठेवा, सुरुवातीला कोणता पार्ट्स माल्फिजियन बॉडी, मग किडनीच्या मध्ये रेनल कॉर्टेक्समध्ये हा कोणता पार्ट्स आहे माल्फिजियन बॉडीमध्ये ब्लडचं फिल्ट्रेशन होतं आणि इथं प्रायमरी युरिन तयार होते. तीच प्रायमरी युरिन पास कुठं होते PCT मध्ये PCT मधून कुठं होते लूप ऑफ हेनले, नंतर DCTच्या नंतरचा हा जो पार्ट्स येतो इथून येणारा पार्ट्स ज्याला आपण काय नाव देतो पुढं कलेक्टिंग ट्यूब्युल्स. म्हणजेच DCTच्या नंतर कोणता येतो कलेक्टिंग ट्यूब्युल्स अँड दॅट कलेक्टिंग ट्यूब्युल्स पहा लूप ऑफ हेनले DCT कलेक्टिंग ट्यूब्युल्स, मेनी कलेक्टिंग ट्यूब्युल्स ओपन इनसाइड द कलेक्टिंग डक्ट ओपन इनसाइड द रेनल मेडुला where the renal papillae is present, where the open inside the duct of Bellini and duct of Bellini is open inside the minor calyx, 2 to 3 minor calyx open inside the major calyx and major calyx is open inside the renal pelvis and
अँड रेनल पेल्विस हा जो पार्ट्स आहे पूर्ण युरिन कलेक्ट करून तो पास कुणामध्ये करतो, युरेटर. तर ॲक्च्युअल यांच्यामध्ये जे सर्व फंक्शन्स आहे तो आपण डिटेलमध्ये पाहणार आहेत स्ट्रक्चर ऑफ नेफ्रॉनमध्ये. तर हा पार्ट्स फक्त लक्षात ठेवायचा आहे, NCERTमध्ये डिटेल्समध्ये दिलेला नाही आहे, पण तिथं आपल्याला ते पार्ट्स माहीत असणं गरजेचं आहे की ॲक्च्युअल युरिन फॉर्मेशन्स कुठून होतं. तर या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की ज्यावेळेस आपण नेफ्रॉन पाहणार त्यावेळेस अल्ट्रा फिल्ट्रेशन फंक्शन होतं, रिएब्सॉर्प्शन फंक्शन होतं, रेनल सिक्रेशन होतं, ऑस्मो रेग्युलेशन होतं, pH बॉडी फ्लुइडचा मेंटेन केला जातात. हे सर्व फंक्शन्स कोण करतात, किडनी करतात. तर किडनीतला कोण करतो, नेफ्रॉन. तर नेफ्रॉन मधला कोणता पार्ट कोणतं फंक्शन्स करतो हे आपण स्ट्रक्चर ऑफ नेफ्रॉन मध्ये पाहणार आहेत. ॲक्च्युअल आपल्याला फक्त या ठिकाणी काय माहिती असायला पाहिजे, लोकेशन्स. तर पहा, each kidney is divided into the main two region, outer and inner. पण किडनीच्या एक्सटर्नल साईडला कोणता मेम्ब्रेन आहे, करेक्ट, रेनल कॅप्सूल. कशापासून तयार होतं, फायबरस कनेक्टिव्ह टिश्यू. मग फायबरस कनेक्टिव्ह टिश्यू इज एक्सटर्नली कवर्ड बाय द ईच किडनी, दॅट इज कॉल्ड लाईक द रेनल कॅप्सूल. नाव ईच किडनी इज इंटरनली डिवाइडेड इंटू द टू region, outer or peripheral, that is called as the renal cortex, and inner is known as the renal medulla. Outer is called as the renal cortex. These are the dark reddish in color due to the presence of large number of कोण आहे त्यांच्यामध्ये, ब्लड व्हेसल्स, ब्लड कॅपिलरीज आहेत आणि माल्फिजियन बॉडी. Some parts of the nephron also present inside the कुणामध्ये आहे, present inside the renal cortex. कोणते पार्ट्स आहेत, PCT, DCT and Malpighian body. These are present inside the renal cortex. Now, मग मेडुला मध्ये कोणता पार्ट प्रेझेंट आहे, मेडुला where the loop of Henle and collecting tubules. यांच्यामध्ये कोणता पार्ट्स असतो, रेनल loop of Henle and collecting tubules present inside the renal medulla. Renal medulla is a inner region. They are present toward the renal pelvis where the number of pyramids are present. कोणता पार्ट्स असतो, रेनल पिरामिड्स. हाऊ मेनी नंबर, these are the 2 किंवा 6 to 20 in number of pyramids is present. These are variable. ज्यांच्यामध्ये 6 to 20 मध्ये ते नंबर्स असतात ज्यांना काय म्हटलं आपण, रेनल पिरामिड्स. ज्यांचा ब्रॉडर सरफेस कोणत्या साईडला असतो, कॉर्टेक्सकडे, अँड नॅरोअर पार्ट्स आहे तो कोणाकडे असतो, पेल्विसकडे. यांच्यामध्ये नॅरो पार्ट्स हा झाला मायनर कॅलेक्स, हाही काय झाला, मायनर कॅलेक्स. मग 2 to 3 असे मायनर कॅलेक्स एका मेजर याच्यामध्ये ओपन होतात, त्यांना काय म्हणतो आपण, मेजर कॅलेक्स. म्हणजे सिक्वेन्स लक्षात ठेवा, मायनर कडून कोण येतो, मेजर, आणि सगळ्यांचे मेजर कॅलेक्स जिथं ओपन होतात या पार्टला काय म्हणतो आपण, रेनल पेल्विस. तर सर्व युरिन फॉर्मेशन झाल्यानंतर युरिन कलेक्ट कुठं होतं, रेनल पेल्विस. आणि किडनीमधून ज्यावेळेस युरिन पास होते त्यावेळेस रेनल पेल्विस पासून पास होते, प्रेझेंट इनसाइड द ureter. पाहिला आपण, व्हॉट इज द फंक्शन ऑफ युरेटर, युरेटर विच कॅरीज द युरिन. युरेटर काय करतो, कॅरी द युरिन फ्रॉम किडनी अप टू द युरिनरी ब्लॅडर. हायली मस्क्युलर ट्युब्युल म्हटलं कोणती मुवमेंट असते, पेरिस्टॅटिक. तो दीज आर द स्ट्रक्चर ऑफ, इंटरनल स्ट्रक्चर ऑफ ह्युमन किडनी. ॲक्च्युअल यांच्यामध्ये आता पार्ट्स पहा, किडनीमध्ये युरिन फॉर्मेशन यांच्यामध्ये होतं त्यावेळेस फिल्ट्रेशन कुणाचं होतं, करेक्ट, फिल्ट्रेशन होतं ब्लडचं. म्हणजेच ब्लड फिल्ट्रेशन होत असताना यांच्यामध्ये याच साईड्समधून, आता ॲक्च्युअली इथं दाखवताना पार्ट्स पहा, इथं जर हा पार्ट्स आपण हा इथं पार्ट्स मेंटेन केला, एंट्री कोण करतं यांच्यामध्ये, एंट्री करणारा पार्ट्स आहे, या पार्टला काय नाव दिलं आपण, रेनल आर्टरी. पहा यांच्यामधून इथं एंट्री करणारा पार्ट्स कोणता असतो, दॅट पार्ट इज नोन एज द, काल आपण दाखवला, दॅट इज नोन एज द रेनल आर्टरी. आणि यांच्यातून एक्झिट होणारा पार्ट्स असतो पहा, दॅट एक्झिट होणाऱ्या पार्टला नाव दिलं आपण, दॅट इज नोन एज द, कोणता पार्ट्स आहे, रेनल व्हेन. पुढे आपण डिटेलमध्ये पाहणार आहेत. पहा हा कोणता पार्ट झाला, दॅट इज नोन एज द रेनल व्हेन. एंट्री कुणी केला, रेनल आर्टरी. इथून एंट्री झाली आणि इथून फिल्ट्रेशन होऊन ब्लडचं काय झालं, रेनल व्हेन्सपासून ब्लड, डिऑक्सिनेट ब्लड एक्झिट झालं. म्हणजे एंट्री कुणातून करतं, रेनल आर्टरी, आणि फिल्ट्रेशन होऊन येणारा कशातून येतो, रेनल व्हेन. आणि ही फिल्ट्रेशन झाल्यानंतर यांच्यातून फॉर्मेशन कुणाचं होतं, युरिनचं. तर इथं पार्ट लक्षात ठेवायचं, एंट्री ऑफ ब्लड इनसाइड द किडनी थ्रू द रेनल आर्टरी, अँड व्हेनेवर धिस ब्लड इट बिकम्स फिल्ट्रेटेड इनसाइड द किडनी अँड टू फॉर्म द युरिन. मग युरिन एक्झिट कशातून होतं,
होते? युरेटर. ब्लड फिल्ट्रेशन कशामध्ये होतं? माल्फिजियन बॉडी आणि पूर्ण नेफ्रॉन मध्ये. म्हणजेच इथं हा नेफ्रॉनचं मेन फंक्शन आहे. काय करतो तो? The filtration of blood, reabsorption of blood and secretion of various types of metabolic nitrogenous wastage. म्हणजे ज्यावेळेस किडनीमध्ये ब्लड एंट्री करतं तर त्या ब्लडमधले जे नायट्रोजनस वेस्टेज जे मेटाबॉलिझममधून तयार झाले आहेत यांचं फिल्ट्रेशन करून फायनल ते कशामध्ये पास करतात? युरिनमध्ये. आणि युरिन थ्रू आपल्या बॉडीमधून ते काय केले जातात? रिलीज केले जातात. तर इथं पार्ट असं लक्षात ठेवा. व्हॉट इज द फंक्शन्स ऑफ किडनी म्हटलं तर फर्स्ट फंक्शन, किडनी इज द एक्सक्रेटरी ऑर्गन. Kidney is the osmoregulatory organ. Kidney which maintain the pH of the tissue fluid. बॉडी मध्ये जो टिश्यू फ्लुइड असतो ज्याचा pH मेंटेन करणं हे काम कोण करतं? किडनी मेंटेन करतं. म्हणजेच किडनीचे एक्सक्रिएशन ऑस्मोरेग्युलेशन हे तर फंक्शन्स आहेत. पण बॉडीमध्ये जे टिश्यू फ्लुइड असतं त्यांचा आयनिक बॅलन्स, होमिओस्टॅटिक, pH हे सर्व मेंटेनन्स करणारा पार्ट्स कोणता आहे? किडनी. तर ॲक्च्युअल आपल्याला नेफ्रॉन ज्यावेळेस स्ट्रक्चर होईल त्यावेळेस तुम्हाला हा पूर्ण पार्ट डिटेल लक्षात येईल. तर इथं काय काय लक्षात ठेवायचं इन ब्रीफ मध्ये पहा. फर्स्ट, each kidney is externally covered by fibrous connective tissue membrane that is called like the renal capsule. Okay, renal capsule च्या मध्ये इनर साइडला पाहिलं तर each kidney is divided into the how many region? Two region, outer and inner. Outer region is known as the renal cortex. Inner region is known as the renal medulla. Renal cortex is the dark reddish in color due to the presence of कोणकोणते पार्ट्स आहेत? माल्फिजियन बॉडी आहे, त्यानंतर पीसीटी आहे, डीसीटी. त्यानंतर रेनल कॉर्टेक्स इज द पेरिफेरल रिजन बट द रेनल मेडुला इज द इनर रिजन. रेनल मेडुला विच हॅव्हिंग कोणता पार्ट्स आहे? पिरॅमिड्स. हाऊ मेनी नंबर? 6 to 20 नंबर. बट बिटवीन these two pyramids the part is present. That part is known as the renal cortex but innervate inside the renal medulla. ज्या पार्टचं नाव काय? कॉलम ऑफ बेरिटिनी. इथं लक्षात ठेवायचा कॉलम ऑफ बेरिटिनी आणि डक्ट्स ऑफ बेलिनी. कन्फ्युजन नाही, हे दोन पार्ट्स वेगळे आहेत. कॉलम ऑफ बेरिटिनी कुणाला म्हणतो आपण? कॉलम ऑफ बेरिटिनी इज द पार्ट्स ऑफ रेनल कॉर्टेक्स विच इज प्रेझेंट बिटवीन द टू पिरॅमिड्स. हा झाला कॉलम ऑफ बेरिटिनी. आणि हा जो पिरॅमिड्स आहे यांच्यामध्येच डक्ट्स ऑफ बेलिनी असतात. हा पार्ट दोन वेगळा लक्षात ठेवायचं. बरेच जण कन्फ्युजन होतात. कॉलम ऑफ बेरिटिनी अँड डक्ट ऑफ बेलिनी हा नेमका कोणता पार्ट्स आहे? तर डक्ट ऑफ ॲक्च्युअल यांच्यामध्ये आहे आणि दोन पिरॅमिडच्या मध्ये असतो, त्याला म्हणतो कॉलम ऑफ बेरिटिनी. तर हे सर्व पार्ट्स नावं लक्षात ठेवा, लोकेशन लक्षात ठेवा, कारण याच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पाहणार आहेत की ॲक्च्युअल स्ट्रक्चर ऑफ नेफ्रॉन. स्ट्रक्चर ऑफ नेफ्रॉनमध्ये एक वाक्य पहिल्यांदा मेन्शन केलं आहे. Each kidney consists of 1 millions of nephron. एका किडनीमध्ये जर पाहिलं आपण तर 1 millions असे नेफ्रॉन्स आहेत आणि पेअर ऑफ किडनीमध्ये पाहिलं तर 2 millions ऑफ नेफ्रॉन आहे जे कोणतं फंक्शन्स करतायत? एक्सक्रिएशन अँड ऑस्मोलेशन. तर या ठिकाणी आपला पार्ट कोणता कंप्लीट झाला? ह्यूमन एक्सक्रिएटरी सिस्टीम अँड लॉन्जिट्युनल सेक्शन्स ऑफ किडनी. हा जो पार्ट्स आपण 2 लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे तोच पाहतोय आपण इन ब्रीफ डायग्राम. आपण डिस्कस केलेले जे पार्ट्स ज्याला काय म्हटलं आपण? ह्यूमन एक्सक्रिएटरी सिस्टीम. ॲक्च्युअली याच्यामध्ये येणारे सर्व डिटेल्स पार्ट्स आपल्याला पाहिजेत डायग्रामॅटिकली, ज्यामध्ये आपण पार्ट पाहिलं. ह्यूमन एक्सक्रिएटरी सिस्टीम इट कन्सिस्ट ऑफ हाऊ मेनी पार्ट्स? 4 पार्ट्स. फर्स्ट वन इज द पेअर ऑफ किडनी. इमेज मध्ये पाहतोय आपण. ॲक्च्युअल डायग्रामॅटिकल जर पार्ट्स पाहिला त्याला काय म्हणतो आपण? पेअर ऑफ किडनी. यांच्यामधून ओरिजिनेट होणारा पेअर ऑफ युरेटर, सिंगल युरिनरी ब्लॅडर अँड लास्ट वन इज द युरेथ्रा. ॲक्च्युअल या 4 पार्टनं जी सिस्टीम तयार होते त्याला काय म्हटलं आपण? ह्यूमन एक्सक्रिएटरी सिस्टीम. ज्यामधील फर्स्ट कोण आहे? किडनी. किडनी मधील जे कॅरेक्टरिस्टिक्स आपण एक्सटर्नली पाहिलं. द किडनी आर पेअर और डार्क रेडिश इन कलर, बीन शेप्ड ऑर्गन अबाउट. यांच्यातलं यांची लेंथ किती दिली आहे? 10 सेंटीमीटर. पण ऍक्च्युअल अदर सँक्शन्स बुक्स नुसार या डायमेन्शन्स आहेत. आपल्या डायमेन्शन्स फक्त कोणत्या लक्षात ठेवायच्या? अकॉर्डिंग टू द एनसीआरटी. तर एनसीआरटी मध्ये लेंथ किती मेंटेन केली आहे? 10 to 12 सेंटीमीटर. हा फिगर लक्षात ठेवायचं. लेंथ ऑफ किडनी दॅट इज कॉल्ड द 10 to 12 सेंटीमीटर. त्यानंतर एनसीआरटी नुसार त्यांची विड्थ किती दिली? 5 to 7 सेंटीमीटर. हा पॉइंट लक्षात ठेवा. आणि थिकनेस जी आहे ती थिकनेस ऍक्च्युअल किती दिली आहे? 2 to 3 सेंटीमीटर. तर तेच एनसीआरटीतले पॉइंट्स लक्षात ठेवायचे. यानंतर पहा लोकेशन पाहिलं आपण तर हा पार्ट्स कोणता आहे? दॅट इज कॉल्ड द व्हर्टिब्रल कॉलम. आणि यांच्यातले जी बोन्स असतात त्याला काय म्हणतो आपण? व्हर्टिब्रल बोन्स असं म्हणतात.
तर या व्हर्टिब्रल बोनच्या नुसार जर आपण किडनीचं लोकेशन्स पाहिलं तर किडनीचं लोकेशन कुठं आहे, लास्ट थोरॅसिक व्हर्टिब्रा, म्हणजेच थोरॅसिक व्हर्टिब्रा मध्ये जे 12 व्हर्टिब्रा आहेत त्यातला लास्ट म्हणजेच कोणता, 12 थोरॅसिक व्हर्टिब्रा अप टू द 3rd लुंबार व्हर्टिब्रा. 12 च्या नंतर जे 5 व्हर्टिब्रीज असतात त्यांना लुंबार व्हर्टिब्रा म्हणतात. त्यांच्यातलं सिक्वेन्शियल 12 च्या नंतर फर्स्ट, सेकंड, थर्ड असे थर्ड हे कोण आहेत, तर ते कम्प्लिटली लुंबार व्हर्टिब्रा आहेत. तर हे सर्व रिजन्स कुठे आहे, ॲब्डोमिनल कॅव्हिटी. तर लोकेशन किडनीचं लोकेशन कुठे आहे, बिटवीन द लास्ट थोरॅसिक व्हर्टिब्रा अप टू द 3rd लुंबार व्हर्टिब्रा. याच्यानंतर पाहिलं आपण ॲब्डोमिनल कॅव्हिटी मध्ये ऍक्च्युअल या व्हिसरल ऑर्गन किडनीला जे अटॅचमेंट आहे तिथं फोल्डेड मेम्ब्रेन असतं, ज्याला काय म्हटलं आपण, पेरिटोनियम. सो दे हॅव द पेरिटोनियल कव्हरिंग ओनली ऑन एंटेरियर सरफेस, सो दे आर डिस्क्राइब्ड ॲज द रेट्रोपेरिटोनियल. किडनीला काय म्हटलं जातं, रेट्रोपेरिटोनियल, कारण यांच्या एंटेरियर सरफेसला कोणता मेम्ब्रेन आहे, पेरिटोनियल मेम्ब्रेन्स आहे, जो ॲब्डोमिनल कॅव्हिटी मध्ये प्रेझेंट आहे. यानंतर पाहिलं आपण द राईट किडनी स्लाइटली लोअर दॅन द लेफ्ट किडनी ड्यू टू द, कुणामुळे असतं, करेक्ट, लिव्हरमुळे. ज्यांच्यानंतर आपण पाहिलं लेफ्ट किडनी, ऍक्च्युअल याच्यामधील किडनीचा सरफेस मधील इच किडनी कॉन्व्हेक्स ऑन लॅटरल मार्जिन्स अँड median surface shows the notch called as the hilus. हायलस पा ऍक्च्युअल इनर रिजनला कॉन्केव म्हटलं, हायलस पार्ट्स आहे, आउटरला कॉन्व्हेक्स म्हटलं, ज्यामधील एंट्री आणि एक्झिट कोणता पार्ट्स करतो, ब्लड व्हेसल्स आहेत. ब्लड व्हेसल्स मधील ऍक्च्युअल कोणते आहेत, ब्लड व्हेसल्स मध्ये ब्लड कॅपिलरीज, नर्व, आर्टरी, व्हेन्स, त्यानंतर एंट्री करणारा नर्व आणि एक्झिट होणारा युरेटर. तर हे सर्व पार्ट्स कुठून एक्झिट होतात, तर हायलस पासून एक्झिट, हायलम पण म्हणतात त्याला, हायलस पण हा पार्ट्स म्हटला जातो. तर या पार्ट मधून एंट्री आणि एक्झिट करतात. ऍक्च्युअल आपण पूर्ण फंक्शन्स पाहिलं किडनीचे, तर किडनीतील फर्स्ट फंक्शन पहा, किडनीज परफॉर्म द फंक्शन्स ऑफ मेंटेनिंग इंटरनल एन्व्हायरमेंट अँड कॉन्स्टंट डेलिकेटली बॅलन्स्ड, दिस इज नोन एज द होमिओस्टॅटिस. इन सिंपल वर्ड मध्ये लक्षात ठेवा, आपल्या बॉडीमध्ये जे डिफरंट टाइपचं टिश्यू फ्लुइड आहे, फॉर एक्झाम्पल ब्लड, टिश्यू फ्लुइड, लिम्फ आहे, हे जे सर्व फ्लुइड आहे या फ्लुइड मधलं आयनिक बॅलन्स मेंटेन करणं, म्हणजेच इंटरनल एन्व्हायरमेंट मेंटेन करणं, म्हणजेच युजफुल सबस्टन्सेस बॉडीमध्ये स्टोरेज करणं आणि नॉन युजफुल सबस्टन्स एलिमिनेट करणं, याच फंक्शन्सला आपण काय म्हणतात, टू मेंटेन द होमिओस्टॅटिस. तर होमिओस्टॅटिस म्हणजेच काय, टू मेंटेन द इंटरनल एन्व्हायरमेंट, म्हणजेच याला काय म्हटलं आपण, होमिओस्टॅटिस. हे फंक्शन्स कोण मेंटेन करतं, किडनी. याच्यानंतर पाहिलं आपण ऍक्च्युअल किडनीमध्ये पीएच पण मेंटेन करतात टिश्यू फ्लुइडचा, ज्यानंतर एक्सक्रिएशनचं फंक्शन आहे, यानंतर ऑस्मो रेग्युलेशन फंक्शन्स आहेत. हे सर्व फंक्शन्स कोणाचे आहेत, किडनीचे. पा एक्सट्रॅक्शन्स ऑफ नायट्रोजनस वेस्ट प्रोडक्ट, बॉडी मधले जे नायट्रोजनस वेस्ट प्रोडक्ट आहेत, दे आर प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ अमोनिया, युरिया, युरिक ऍसिड. हे जे सर्व लिव्हर मध्ये फॉर्म होतात ते ब्लड मध्ये असतात आणि ब्लड मधून ते एलिमिनेट केले जातात. त्यानंतर ऍक्च्युअल बॉडीमध्ये सॉल्ट वॉटर बॅलन्स ज्याला म्हणतो आपण, त्याला ऑस्मो रेग्युलेशन्स म्हणतात. बॉडीमध्ये सॉल्ट वॉटर बॅलन्स मेंटेन करणं म्हणजे काय करणं, ऑस्मो रेग्युलेशन मेंटेन करणं. त्यानंतर पहा रिमूव्हल ऑफ एक्सिस ऑफ फॉरेन सबस्टन्सेस लाईक ड्रग्ज अँड पिगमेंट. डिफरंट टाइप्स ऑफ पिगमेंट किंवा ड्रग्ज ज्यावेळेस बॉडीमध्ये आपण इनटेक करतात, तर ते इनटेक केलेले जे पार्ट्स आहेत जे रिमूव्ह करायचं फंक्शन सुद्धा कोण करतं, किडनी करतं. सो दीज आर द डिफरंट टाइप्स ऑफ फंक्शन्स रेग्युलेटेड बाय द किडनी. ऍक्च्युअल या किडनीचा आपण जर ब्लड सप्लाय पाहिला, फिल्ट्रेशन पुढे आपण डिटेल्समध्ये डिटेल चर्चा करणार आहेत, पण इथं लक्षात ठेवा, इमॅजिन लक्षात करा की हा सेक्शन कोणता आहे, एलएस ऑफ किडनी, ज्यांच्यामध्ये पहा रेनल आर्टरी. रेनल आर्टरी इज द ब्रँच ऑफ डॉर्सल एव्हर्टा. ऍक्च्युअल आपण बॉडी फ्लुइड अँड सर्क्युलेशन्स मध्ये पाहणार आहेत की डॉर्सल एव्हर्टा कशाला म्हणतात. इथं नाव लक्षात ठेवा फक्त, जो ब्लड सप्लाय करणारा मेन पार्ट्स असतो तो एव्हर्टा. एव्हर्टातील डॉर्सल एव्हर्टाची एक ब्रँच येते, त्याला काय म्हणतो आपण, रेनल आर्टरी. आर्टरी हा ऑक्सिडेटेड ब्लड कॅरी करतं, तो किडनीमध्ये एंटर करतात म्हणून शब्द नाव दिला आपण रेनल आर्टरी. सो रेनल आर्टरी इज द ब्रँच ऑफ डॉर्सल एव्हर्टा विच एंटर्स at the halus and supplied blood to the kidney. किडनीला ब्लड सप्लाय कोण करतं, रेनल आर्टरी, जी ब्रँच कुणाची आहे, डॉर्सल एव्हर्टा, आणि ते एंट्री कुठून करतं, हॅलस, आणि कुणाला सप्लाय करतं, किडनीला. पा किडनीमध्ये ब्लड ज्यावेळेस एंट्री होतं त्याच्या फाईन ब्रँचेस पडतात, आणि त्या फाईन ब्रँचेस मध्ये ज्या माल्फिजियन बॉडीज आहेत त्यांच्यामध्ये जो ग्लोमेरुलस आहे त्यांच्यामध्ये एफरंट आणि इफरंट आर्टेरियोल्स असतो, पुढे आपण पाहणार आहेत. तर त्यांच्यामध्ये ब्लड फिल्ट्रेशन केलं जातं आणि एक्झिट होताना कोणत्या पार्ट्स मधून एक्झिट होतं, रेनल व्हेन्स पासून. म्हणजे एंट्री आर्टरी, एक्झिट रेनल व्हेन, या दोन पार्ट्स मध्ये ब्लड सप्लाय होतं.
पहा रेनल आर्टरी डिवाइड इनटू द कॅपिलरीज विच कॅरी द ब्लड टू द ग्लोमेरुलस ऑफ द युरिनिफेरस ट्युब्यूल. ऍक्च्युअल आता हा पार्ट पहा, आपण जो डायग्राम मध्ये दाखवला होता त्याला काय म्हटलं आपण, मॉल्फेजियन बॉडी. ऍक्च्युअली या मॉल्फेजियन बॉडी मध्ये हा पार्ट असतो बोमेन्स कॅप्सूल आणि हा जो रेड कलरचा पार्ट याला म्हणतो आपण ग्लोमेरुलस. तर या ग्लोमेरुलस मध्ये इथून ब्लड एंट्री करतं, याला म्हणतो आपण एफरंट आर्टरिओल्स. आणि इथं कॅपिलरीज मध्ये फिल्ट्रेशन होतं आणि कॅरी कुठं होतं, इफरंट आर्टरिओल्स. तर हे ऍक्च्युअल आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण स्टार्ट करणार आहे, स्ट्रक्चर ऑफ नेफ्रॉन. तर इथं फक्त एवढा पार्ट लक्षात ठेवा, रेनल आर्टरी मधून ब्लड एंट्री करतं, रेनल आर्टरीच्या पुन्हा फाईन ब्रँचेस होतात त्याला एफरंट आर्टरिओल्स म्हणतात आणि प्रत्येक नेफ्रॉन मध्ये जाऊन त्याचं फिल्ट्रेशन होतं. दॅट इज कॉल्ड द पार्ट्स. कोणता आहे तो, हा कॅपिलरीचा पार्ट्स आहे आणि हा पूर्ण पार्टला मिळून ग्लोमेरुलस म्हणतात, याला बोमेन्स कॅप्सूल म्हणतात आणि दोघांना मिळून माल्फेजियन बॉडी म्हणतात. जो पार्ट्स कोणामध्ये असतो, रेनल कॉर्टेक्स. तर हा पहा समोर इमेज मध्ये पाहतोय तो आपण पार्ट डिटेल स्ट्रक्चर स्टडी करणार आहेत. हा ऍक्च्युअल कोण आहे, नेफ्रॉन आणि त्याचा ब्लड सप्लाय. हा एक जो आहे हा पूर्ण एक पार्ट कंप्लीट आहे, त्याचं नाव काय, नेफ्रॉन. आणि नेफ्रॉन मध्ये ब्लड एंट्री आणि नेफ्रॉन मधून नंतर एक्झिट करणारा हा पार्ट्स आहे. तर हा ब्लड सप्लाय आणि नेफ्रॉन या दोघांचा मिळून पार्ट्स या ठिकाणी दिलेला आहे, ज्याला म्हणतो आपण रेनल आर्टरी, रेनल व्हेन, त्यानंतर युरिनिफेरस ट्युब्युल्स आणि त्यांच्यामधलं एक्सचेंज थ्रू द कॅपिलरी नेटवर्क. हा पार्ट आपल्याला नेफ्रॉन मध्ये स्टडी करणार आहात. तर ऍक्च्युअल इथं आपल्याला पार्ट्स पाहायचं की जे एलएस ऑफ किडनी आज आपण डिटेल मध्ये पाहिलं आहे, त्यामधील फर्स्ट इच किडनी इज एक्सटर्नली कव्हर्ड बाय कोणता मेम्ब्रेन आहे पहा, कवर्ड बाय द सेमी लिक्विड फॅटी टिश्यू कॉल्ड द अडायपोस टिश्यू. या अडायपोस टिश्यूला एक्सटर्नल कव्हर्ड असतं, त्याला काय म्हणतो आपण, कॅप्सूल. ऍक्च्युअल कॅप्सूल, कॅप्सूल नंतर अडायपोस टिश्यू नंतर कॉर्टेक्स. पहा कव्हरिंग ऑफ दिस कॅप्सूल इज मेड अप ऑफ टफ फायबरस कनेक्टिव्ह टिश्यू कॉल्ड द रेनल फॅसिया. कोणता पार्ट्स म्हटलं, आउटर मोस्ट कोणता आहे, रेनल फॅसिया. मग रेनल फॅसियाच्या नंतर कोण येतो, अडायपोस टिश्यू. अडायपोस टिश्यू नंतर कोण येतं, कॉर्टेक्स. म्हणजेच एक्सटर्नल साइडला किडनीचे मेनी लेयर्स मधील आउटर कव्हरिंग. पण एलएस ऑफ किडनी इट शोज द टू रिजन्स विदिन द कॅप्सूल. कोणते आहेत, रेनल कॉर्टेक्स अँड रेनल मेडुला. रेनल कॉर्टेक्स म्हटलं तर कोणता असतो, पेरिफेरल रिजन आणि मेडुला म्हटलं तर इनर रिजन. ज्यामधील पहा रेनल कॉर्टेक्स आणि रेनल मेडुला मधील डिफरन्स पाहिला तर डार्क रेडिश कलर आणि लाईट रेडिश इन कलर. त्यामधील जर पार्ट्स आपण पाहिला, कॉलम ऑफ बेरेटिनी. पहा कुणाचा पार्ट्स आहे, द कॉलम ऑफ बेरेटिनी. ऍक्च्युअल दीज आर द पार्ट्स ऑफ, कुणाचा पार्ट्स आहे, रेनल कॉलम ऑफ बेरेटिनी इज द पार्ट्स ऑफ. हा पहा इनरवेट कुठं होतो, पिरॅमिड्स. पिरॅमिड्स आणि दोन पिरॅमिडच्या मध्ये हे कॉलम आहे, ज्याला काय म्हणतो आपण, कॉलम ऑफ बेरेटिनी. दॅट इज द पार्ट्स ऑफ कुणाचा आहे, रेनल कॉर्टेक्स, बट इनरवेट इनसाइड द रेनल मेडुला. हा पार्ट लक्षात ठेवायचं. बिटवीन द पिरॅमिड्स द कॉलम ऑफ बेरेटिनी इज प्रेझेंट अँड दॅट कॉलम ऑफ बेरेटिनी इज द पार्ट्स ऑफ रेनल कॉर्टेक्स. पहा याला म्हटलं आपण पिरॅमिड्स. या पिरॅमिडच्या नंतर हे ओपन होतात मायनर, मायनरच्या नंतर मेजर, मेजर नंतर रेनल पेल्विस. तर ऍक्च्युअल हा रेनल पेल्विस. पहा रेनल पेल्विस म्हटलं तर कोणता रिजन्स येतो, रेनल पेल्विस इज द पार्ट्स ऑफ, हा जो युरेटर आहे, युरेटरचा हा लार्जेस्ट पोर्शन्स आहे, त्याला काय म्हणतो आपण, तर लार्जेस्ट पोर्शनला म्हणतात रेनल पेल्विस. तर याच्यामध्ये आपल्याला मायनर आणि मेजर कॅल्सिस स्पष्ट दिसत आहेत. पहा हा कोण आहे, पिरॅमिड्स. या पिरॅमिड्सला ओपन याच्यात होतं मायनर, हा इथं ओपन होतो मायनर, हा याच्यात ओपन होतो मायनर. म्हणजे पहा 1 2 3 1 2 3 3 मायनर कॅलेक्स ओपन इनटू द वन मेजर. हा पहा 1 2 3 हे तीन ओपन झाले इथं मेजर आणि हा 2 to 3 मेजर ओपन इन मायनर ओपन इनटू द मेजर. सिक्वेन्स काय, पिरॅमिड्स, पिरॅमिड्स ओपन होतात मायनर, मायनर कॅलेक्स ओपन होतात मेजर आणि मेजर हा जो पार्ट्स ओपन होतो याला काय म्हणतो आपण, रेनल पेल्विस. सो दीज आर द इंटरनल और एलएस ऑफ इच किडनी. पहा हायलस, रेनल पेल्विस, ज्यांच्यामध्ये आपण ओपनिंग होणाऱ्या युरेटर इज कनेक्टेड टू द रेनल पेल्विस. म्हणजे या ठिकाणून हा युरेटर ओपन होतो आणि युरेटर मध्ये ओपन झाल्यानंतर युरेटर कॅरी कुठं करतो, युरिन, करेक्ट, टुवर्ड द युरिनरी ब्लॅडर. The hollow regions of the kidney is filled with the secretion that is the urine and in the natural state. सर्व इथं युरिन फॉर्मेशन झाल्यानंतर इथं काय होते, युरिन कलेक्ट होते आणि तीच युरिन कलेक्ट झालेली कॅरी कोण करतं, युरेटर. पहा the edges of the pelvis contain the cup like extensions called the major and minor calces. जर आपण सिक्वेन्शियल या साइडनं पाहिलं, हा पेल्विस, पेल्विस नंतर मेजर, मेजर नंतर मायनर. ठीक आहे. तर या ठिकाणी कॅल्सिस मेनी असेल तर सिंगल असेल तर कॅलेक्स. सिक्वेन्शियल इथून जर आपण
पेल्विस कडून गेलात तर मेजर, मेजर नंतर मायनर. ऍक्च्युअल हा पार्ट कोणता आहे? नेफ्रॉन. इच मायनर कॅलेक्स रिसीव्ह द युरिन फ्रॉम द कलेक्टिंग डक्ट. About 7 to 8 collecting duct join to form the duct of Bellini. Duct of Bellini toward the कुठं असतात? Papillae of pyramids. पहा, नेफ्रॉन, Malpighian body, PCT, loop of Henle, DCT, DCT नंतर collecting duct open into the common collecting duct open inside the to form the duct of Bellini and duct of Bellini open inside the papillae and papillae मधून जातात ते minor, major and renal pelvis. तर हा सिक्वेन्स आपल्याला पुढे डिटेल मध्ये पाहायचा आहे की दॅट इज कॉल्ड द स्ट्रक्चर ऑफ नेफ्रॉन. ऍक्च्युअली कशाचा पार्ट्स आहे? नेफ्रॉन. पा, ही बेलिनी नंतर ओपन होते पॅपिली मध्ये, पॅपिली मधून पिरॅमिड्स मधून डायरेक्ट ओपन कुणा होतात? मायनर, मेजर आणि त्यानंतर रेनल पेल्विस. हा डिटेल पार्ट्स आपण नंतर नेफ्रॉन मध्ये पार्ट्स पाहणार आहेत. पा, त्याच्यानंतर आपण पार्ट्स स्टडी केला. युरेटर, किडनी नंतर युरेटर. हा जो ऍक्च्युअल युरेटर आहे, युरेटर कुणाला म्हटलं आपण? These are the muscular tubule or duct coming from the kidney through the hilus and running up to the urinary bladder and open inside the कुठे येतात? urinary bladder. ओपनिंग कशी आहे? सेपरेटली ओपन होतात. या पार्टला काय म्हणतो आपण? युरेटर. यांच्यामध्ये जी मूवमेंट असते ती मूवमेंट कोणती असते? पेरिस्टेटिक मूवमेंट. These are about 25 to 30 सेंटीमीटर. इन अदर सँक्शन्स बुक यांच्यामध्ये मेन्शन्स केलं 40 सेंटीमीटर, पण ऍक्च्युअल याचं डायमेन्शन्स एनसीईआरटी मध्ये मेन्शन्स केलेलं नाहीये, तर लक्षात ठेवायचं. फंक्शन्स काय? Ureters carry the urine from the kidney to urinary bladder by peristaltic contractions. तर याच्यावर एमसीक्यू देऊ शकतो. कोणती मूवमेंट असते, कोणतं कॉन्ट्रॅक्शन असतं? तर पेरिस्टॅटिक कॉन्ट्रॅक्शन. याच्यानंतर पाहिलं आपण थर्ड कोणता पार्ट्स आहे ज्यांच्यामध्ये आपण युरिनरी ब्लॅडर असं म्हटलं. पा, युरिनरी ब्लॅडर कसं असतो? सिंगल इन्व्हर्टेड पियर शेप्ड पार्ट्स आहे. पा, डायग्राम मध्ये आपण पाहतोय दॅट इज कॉल्ड द युरेटर. या युरेटर मधील मेन पियर शेप्ड स्ट्रक्चर हॅव्हिंग द थिक मस्कुलर वॉल. आपण लक्षात ठेवा, दोन एमसीक्यू त्याच्यावर सांगितलेत. थिन मस्कुलर वॉल लाइनड बाय द कोणती इपिथेलियम आहे? ट्रान्झिशनल इपिथेलियम दॅट अलाउज द एक्सपान्शन. म्हणजेच कन्सिडरेबल स्ट्रेचेबल होणारा पार्ट जो असतो तो इंटरनल लाइनिंग प्रोव्हाइड करणारा, त्याचं नाव काय? ट्रान्झिशनल इपिथेलियम. आणि एक मसल सांगितलं होतं ज्याला काय म्हटलं आपण? डेट्रेसर्स मसल्स. पहा, हा झाला इंटरनल लाइनिंग प्रोव्हाइड करणारा पार्ट. कोणता? ट्रान्झिशनल इपिथेलियम. आणि ट्रान्झिशनल इपिथेलियम हा कोणत्या पार्ट्स मध्ये येतो? बॉडी मध्ये येतो. इट ऑल्सो शोज द थिक लेअर ऑफ स्मूथ मसल्स कॉल्ड लाईक द डिट्रेसर्स मसल. तर याच्यावर एमसीक्यू आलेला आहे, लक्षात ठेवा. कोणती मसल? डेट्रेसर मसल्स. कोणत्या मसल्सना फॉर्म होते? स्मूथ मसल्सना. पाहिलेत आपण मस्क्युलर टिश्यू मध्ये, दॅट इज कॉल्ड लाईक द डिट्रेसर मसल्स. याच्यानंतर पहा दोन क्वेश्चन इथं, एक ट्रान्झिशनल इपिथेलियम आणि दुसरा डिट्रेसर्स मसल. नाव इट इज सिंगल लार्ज मस्कुलर बॅग लाईक स्ट्रक्चर. दे आर प्रेझेंट इन द पेल्विक रिजन. याला पेल्विक रिजन्स म्हणतो आपण. लोकेशन्स पाहिलं त्याला काय म्हणतात? पेल्विक कॅव्हिटी. व्हॉट इज द फंक्शन ऑफ युरिनरी ब्लॅडर? टेम्परली स्टोरेज ऑफ युरिन. पा, युरिनरी ब्लॅडर स्टोर द युरिन टेम्परली 500 to 1 liter ऑफ युरिन. जवळपास 500 ते 1000 ml म्हणजे 1 लिटर 1 लिटर युरिन हे काय त्यांच्यामध्ये करतात? स्टोरेज करतात. अँड व्हेन एव्हर दे आर रिलीज आउटसाइड द बॉडी ऍट दॅट टाइम इट बिकम्स कॉन्ट्रॅक्शन्स होतात आणि दे रिलीज आउटसाइड द बॉडी. याच्यानंतर आपण लास्ट पार्ट पाहिलं ज्याचं नाव काय? युरेथ्रा. युरेथ्रा मधील मेन पार्ट्स पहा. द टर्मिनल डक्ट कोणती आहे? द टर्मिनल डक्ट कुणापाशी आहे? युरिनरी ब्लॅडर, ज्याला काय नाव दिलं आपण? दॅट इज कॉल्ड द युरेथ्रा. ऍक्च्युअल यांच्यामध्ये एक स्पेशलाइज्ड पार्ट सांगितला. कोणता? स्पिंक्स्टर्स. हाऊ मेनी स्पिंक्स्टर्स? 2 स्पिंक्स्टर्स आर प्रेझेंट. एकाला म्हटलं आपण इंटरनल, दुसरा एक्सटर्नल. इंटरनल इनव्हॉलंटरी, एक्सटर्नल व्हॉलंटरी. यामधील हा स्पिंक्स्टर्स ऍक्च्युअल काय फंक्शन्स करतं? कीप द डिस्टन्स बिटवीन द टू ऍक्ट ऑफ युरिनेशन्स. पहा, the opening of these sphincters which is under the voluntary control result in the maturation म्हणजे act of urination and empty of the bladder. हे ब्लॅडर जेव्हा एम्प्टी होतं तेव्हा ऍक्ट ऑफ युरिनेशन स्टार्ट होतं, ज्याला मॅच्युरेशन प्रोसेस असं म्हणतो आपण. त्यावेळेस हे व्हॉलंटरी कंट्रोल मध्ये असतात, ज्याचं नाव काय? स्पिंक्स्टर्स. ऍक्च्युअल किती टाइपचे आहेत ते? 2. कोणते 2 आहेत? इंटरनल स्पिंक्स्टर्स आणि एक्सटर्नल स्पिंक्स्टर्स. इंटरनल कशा असतात? इनव्हॉलंटरी. एक्सटर्नल कशा आहेत? व्हॉलंटरी. इंटरनल कशापासून तयार होतात? स्मूथ मसल्स. एक्सटर्नल कशापासून तयार होतात? व्हॉलंटरी म्हणलं तर स्ट्रायटेड मसल्स यांच्यापासून ते स्पिंक्स्टर्स तयार होतात आणि ज्यांचं मेन फंक्शन्स आहे ते काय करतात? कीप द डिस्टन्स बिटवीन द टू ऍक्ट ऑफ युरिनेशन.
त्यानंतर आपण पाहिलं की फिमेल मध्ये युरेथ्राची लेंथ ही शॉर्ट असते, किती असते 4 सेंटीमीटर अँड ओपन इन फ्रंट ऑफ वजायनल ओपनिंग इन द वेस्टिब्युल. ऍक्च्युअली हे सर्व ऑर्गन आपण रिप्रोडक्शन्स मध्ये पाहणार आहेत. इथं नाव लक्षात ठेवा, फिमेल युरेथ्राची लेंथ किती असते 4 सेंटीमीटर. मेल युरेथ्राची लेंथ किती आहे? करेक्ट 20 सेंटीमीटर. मग 20 सेंटीमीटर मेल युरेथ्रा असेल तर यांचे आपण डिव्हायडेशन 3 पार्ट्स मध्ये केला. कोणते 3 आहेत? करेक्ट, प्रोस्टॅटिक युरेथ्रा, मेम्ब्रानस युरेथ्रा आणि तिसरा पेनाइल युरेथ्रा. मेल मधील 20 सेंटीमीटर युरेथ्रा. ते पास कुणामध्ये होतं? पेनिस. जो मेल कॉप्युलेटरी ऑर्गन्स असतं त्याला आपण काय म्हणतो? पेनिस. त्या पेनिस मधून पास होणारी डक्ट आहे ज्याला आपण 20 सेंटीमीटर युरेथ्रा आणि ज्याला आपण नाव दिलं होतं पहा युरिनोजेनायटल डक्ट. ऍक्च्युअल हा पार्ट्स आपला कंप्लीट स्टडी करून झालेला आहे. याच्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये स्टार्ट करतोय स्ट्रक्चर ऑफ नेफ्रॉन. ओके, लेट अस स्टॉप हियर. नाउ रिमेनिंग पार्ट विल बी स्टार्ट इन नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर. थँक यू.